जुलै महिन्यामध्ये तुमच्या आर्थिक व्यवहारांमध्ये अनेक बदल होणार आहेत। यामध्ये ट्रेनच्या तिकीट दरापासून ते एटीएम मधून पैसे काढेपर्यंत सर्व बदलांचा समावेश आहे। देशातील तेल कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या तारखेला स्वयंपाकाचा गॅस आणि जेट इंधनाच्या किमतीमध्ये सुधारणा करतात आणि त्यामुळे 1 जुलैला सिलेंडरच्या किमतीमध्ये काय बदल होतो ते आता पाहणं महत्त्वाचं असेल। तर आजपासून नेमके कोणते बदल होणार आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून। नॉन एसी डब्यांचं भाडं प्रति किलोमीटर 1 पैसा आणि एसी डब्यांचं भाडं प्रति किलोमीटर 2 पैसा अशी वाढ करण्यात आली आहे। ओटीपी शिवाय तत्काळ तिकीट बुकिंग नाही। तिकीट एजंट्सना पहिल्या अर्धा तास तिकीट बुकिंगला परवानगी नाही। पॅन कार्ड बनवण्यासाठी आधार कार्ड अनिवार्य असेल। आयसीआयसीआय बँकेच्या एटीएम मधून पैसे काढणं महागणार आहे।